गोंयांत मराठी भाषेचेर जावपी अन्याय पयस करचो म्हूण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात थाराव संमत जाला। गोंयच्या नोकर भरती आयोगाच्या परीक्षांनी कोंकणी भास सक्तीची करून मराठी भाशेक कुशीक करप अन्यायकारक आसा, तेन्ना दोनूय भासांक समान दर्जो मेळपाक जाय। गोंयांत मराठी भाशेचेर अन्याय जाता असो मुद्दो दिल्लीत चलपी 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात मुखार आयलो। गोंयच्या नोकर भरती आयोगाच्या परीक्षांनी कोंकणी भास सक्तीची करून मराठी भाशेक कुशीक केल्ल्यान मराठी भाशेचेर अन्याय जाता, तेन्ना दोनूय भासांक समान दर्जो मेळपाक जाय। गोंयांत मराठी भाशा वयलो अन्याय पयस करपाचो थाराव 98व्या मराठी भाषा संमेलनात केंद्र सरकाराक दिला। 11वा गोव्यात राज्य कर्मचारी निवड आयोगाच्या परीक्षेत कोकणी भाषा अनिवार्य करणे म्हणजेच सहभाषा मराठीला टाळणे हे अन्यायकारक आहे। राजभाषा कायद्यात मराठी सर्व प्रकारच्या कायदेशीर वापराची तरतूद आहे। एकांगी निर्णयाने होणारी हानी ही केवळ मराठी भाषेची नसून ती गोव्याच्या संस्कृतीची, शिक्षणाची आणि प्रगतीची सर्वांगीण हानी ठरेल अशी भावना हे 98वे अखिल भारतीय मराठी संमेलन व्यक्त करत आहे आणि याबाबत केंद्र सरकारने मराठीवरील अन्याय दूर करण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी हे 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन करीत आहे। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।